गोल हँगर बनवण्यासाठी मी 4 व्हीलरची ही व्हील कॅप घेतली आहे। ती माझे मिस्टर फेकून देत होते, तर मी त्यांना सांगितले का फेकू नका, मी ती घेतली आहे। व्हील कॅपच्या मागे जी रिंग असते ती काढायची। ही तुटलेली आहे ह्या साईडची पूर्ण, आता ह्या साईडची राहिली आहे ती काढायची आहे। हे यातनं बाहेर काढायचं, सोपं आहे, इझी एकदम। हे बघा लगेच बाहेर निघतं, यात अडकवलेलं असतं, हे निघतं लगेच। हे बघा इझी पद्धतीने निघतं, काही त्रास होत नाही। अशा पद्धतीने ही पूर्ण रिंग काढायची आहे। हे पण काढायचं, हे तुटलेलंच होतं, लगेच निघालं। ह्या पण काढायच्या, ह्या दोनच उरल्यात, ह्या काढायच्या। थोडीशी मेहनत लागते पण इझिली निघते, एवढी पण काही मेहनत लागत नाहीये। थोडंसं डोकं चालवून व्यवस्थित आतला काढायचं। हे बघा नाही जमलं तर सरळ मिस्टरांना सांगा, पण मी करते म्हणजे तुम्हाला जमेलच। अशा पद्धतीने सगळं पकडी सहाय्याने काढायचं आणि ते लगेच निघतं। हे बघा मी पूर्ण काढून घेतलंय। हे बघा आता ही रिम जरा मी स्वच्छ करून घेते, थोडीशी घाण आहे इथे। व्हील कॅप पूर्ण स्वच्छ झाली आहे। आपले भांडे घासायची घासणी असते, त्याने जरी घासलं तरी पण छान निघते। स्वच्छ धुवून झाल्यानंतर असं उलटं करायचंय आणि आपला टोचा असतो ना, किंवा सुई मोठी जाडी कसली चालेल, तुम्हाला तुमच्याकडे जी टोकदार वस्तू आहे त्या वस्तूने, ही काही प्लास्टिकची असते त्यामुळे त्याला बरोबर होल पडतं। दिवा घ्यायचा, तो गरम करायची सुई किंवा टोचा, काही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते गरम करून झाल्यानंतर त्याला होल पाडायचे। हे बघा एकदम इझी पद्धतीने होल पडले, दिसतंय का तुम्हाला? इथून प्रकाशात दाखवते बघा, असंच इथे होल करून पाडायचे। असेच ह्याच प्रकारचे होल, हे बघा ह्याच प्रकारचे होल इथे साईडला मी पाडून घेतले आहेत। तसेच होल मी आतल्या साईडला सुद्धा पाडून घेतले आहे। व्हील कॅपच्या साईडला 14 होल झाले आहेत आणि आतल्या साईडला 7 होल झाले आहेत। ही मायक्रमची दोरी आहे, 7 इंच माप घेऊन 14 दोऱ्या कट करून घ्यायच्या आणि 10 इंचाच्या 7 दोऱ्या कापून घ्यायच्या। आपल्या दोऱ्या कापून झाल्या आहेत। आपल्या घरी हे जे चिमटे असतात त्या चिमट्यांना मागच्या साईडनी दोरे, मायक्रमचे दोरे असे ओवायचे आणि चिमट्यामध्ये दोरी ओवल्यानंतर दोरीला अशी आस द्यायची आणि असं चिटकवायचं। चिमट्याने चिटकवा, नाहीतर आपल्याला चटका बसेल। अशा प्रकारे आपण सगळ्या चिमट्यांना अशी मायक्रमची दोरी लावून घेऊया। आपण चिमट्याला लावली होती ती दोरी आपण सगळ्या ह्या साईडचे होल केले आहेत तिथे बांधायचे आहे। ते आपण असं ओवायचं याच्यामध्ये, कोणत्या तरी टोकदार वस्तूने ते आपण इथे इन्सर्ट करणार आहोत। हे इझिली इकडनं आलं। हे असं ओवल्यानंतर साधारण 2 इंच अंतर ठेवायचं चिमटा आणि कॅपमध्ये आणि उलट्या साईडनी इथे गाठण बांधून घ्यायची।
साधी गाठण बांधायची, जी आपण नेहमी बांधतो तशी. 1-2 गाठण बांधायचे आहेत. इथे मी 2 इंच सोडलं आहे. तुम्हाला जेवढी हाईट हवी आहे 3 इंच 3.5 इंच तेवढी घेऊ शकता, अजून कमीसुद्धा घेऊ शकता. मी इथे 2 इंच घेतली आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्याच्या साईडचे होल आहेत तिथे असे चिमटे लावून घ्यायचे. साईडचे मी चिमटे लावून घेतले आहेत. आता जे आतमध्ये आहे, आपण जे 10 इंच दोऱ्या कापल्या होत्या आणि त्या चिमट्या लावल्या होत्या, त्या आता इथे आतल्या साईडला आतल्या होलला लावायच्या आहेत. हे जे माप आहे ते मी 4 इंच घेतलं आहे आणि हे 2 इंच घेतले आहे. मी 4 इंच घेतले. तुम्ही तुमच्या मापानुसार तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल तसं तुम्ही माप घेऊन तुम्ही दोरी बांधू शकता. आता ही पण इकडे अशी गाठ बांधायची, उलटं करायचं आणि आपली साध्या 2 गाठ बांधायच्या. हे मी बांधून घेतलं आहे. त्याचप्रमाणे ह्या सगळ्या होलमध्ये आपण सेम माप घेऊन चिमटे बांधून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सगळे होलमध्ये चिमटे लावून घेतले आहेत, बाहेरच्या साईडला आणि आतल्या साईडला. आता हे उलटं करायचं. हे असं उलटं केल्यानंतर आपण 3 ठिकाणी आपण दोरी बांधून घेणार आहोत. त्यासाठी 23 इंच मी दोरी घेतली आहे. असे आपण 3 भाग करून घेऊया. मी 23 इंच घेतली आहे. तुम्हाला जशी ॲडजस्ट होईल, जेवढी इंच घ्यायची कमी जास्त तसं तुम्ही दोरी घेऊ शकता. तीन दोऱ्या झाल्यात. एक दोरी इथे बांधून घ्यायची आहे. त्याचा सेंटर करून गाठ बांधायची आहे. 2 गाठ बांधायचे आहेत, जेणेकरून त्याचा सेंटर हलणार नाही. बरोबर आता ही जी गोल कॅप आहे ना व्हीलची, त्याच्याबरोबर तिन्ही साईडला सेम येईल अशा पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करायची आणि 3 दोऱ्या बांधून घ्यायच्या. 3 दोऱ्या बरोबर बांधायच्या, अशा बांधायच्या की आपलं जे आपण जे हँगर करणार आहोत त्याचा बॅलन्स अनबॅलन्स व्हायला नको, म्हणून बरोबर बांधायच्या. याचा सेंटर घ्यायचा. ह्या तिन्ही दोऱ्या घ्यायच्या. आधी या तिन्ही दोऱ्या एकत्र करायच्यात. बरोबर हा सेंटर आहे त्या सेंटरला एकत्र करायच्या अशा, आणि थोडंसं खाली येऊन बरोबर सेंटरला गाठ बांधून घ्यायची आणि जरा पॅक करायचा. बांधून झाल्यानंतर ही जी आपली आकडी असते, माझ्याकडे ही आकडी आहे, ती आकडी यामध्ये अशी इन्सर्ट करायची. तुमच्याकडे कुठलीही आकडी असेल किंवा तार जरी असेल साधी तरीही चालेल, तुम्ही त्यात अशी अडकवू शकता. असं आपण हे हँगर जे केलं आहे ते कुठेही लटकवू शकतो. आणि त्याला आपण इथे जे छोटे कपडे असतात किंवा लहान मुलांचे कपडे ते आपण इथे लटकवू शकतो. अशा प्रकारे मी इथे कपडे चिमट्यांना लटकवले आहेत. रुमाल, सॉक्स, ही टोपी असे मी लटकवले आहेत. आणि अजून आपले चिमटे हे आहेत बघा, आतसुद्धा चिमटे आहेत. तुम्ही आतल्या चिमट्यांना सुद्धा लटकवू शकता. तुम्ही याला भरपूर कपडे लटकवू शकता आणि आपली त्यामुळे जागा वाचेल. अगदी घरातल्या वस्तूंपासून तयार झाला आहे, बाहेरून काहीच आणावं लागलं नाही आहे. ही जी गाडीची व्हील कॅप आहे त्यापासून आपण बनवलं आहे. काहीच म्हणजे ही सुद्धा घरात होती, चिमटेसुद्धा घरात होते आणि हे मायक्रमची दोरी आहे ती सुद्धा घरात होती. तुम्ही ह्या मायक्रमच्या दोरीऐवजी दुसरी कुठलीही तुम्हाला घरामध्ये अवेलेबल असेल ती दोरी तुम्ही वापरू शकता आणि आपलं हे हँगर बनवू शकता.
एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने आपण बनवलं आहे आणि बाहेरून काहीही आणावं लागलं नाहीये यासाठी. 0 रुपयात आपलं हे हँगर तयार झालं आहे. तुम्ही अशा प्रकारे असं छान हँगर बनवा आणि मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या ग्रुप्समध्ये, तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्याही अशा प्रकारे हँगर बनवू शकतील. व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला माझे असे वेगवेगळे व्हिडिओ बघायला मिळतील. तुम्हाला माझ्या चॅनलवरती अजून काय बघायला आवडेल ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.